नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाने विश्रांती घेतली असली तरी पूरस्थिती अद्यापही जशीच्या तशीच आहे। धरणांमधून सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे जिल्ह्यातली पूरस्थिती गंभीर आहे। शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली आहे। अनेक गावांना पुराचा वेढा सुद्धा पडलाय। काल सायंकाळी गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडली। विष्णुपुरी प्रकल्पाचे 16 दरवाजे उघडण्यात आले। गेल्या 5 दिवसांपासून सातत्याने या धरणांमधून पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि त्यामुळे पूर कायम आहे। गोदावरी नदीकाठच्या अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे। नायगाव तालुक्यातल्या बरबडा, पाटोदा, वजीरगाव, अंतरगाव या गावांमध्ये गोदावरी नदीचे बॅक वॉटर शिरलेलं आहे आणि त्यामुळे गावामध्ये मोठी पूरस्थिती कायम आहे। पुरामुळे शेकडो हेक्टर वरील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। या पुराचं ड्रोन दृश्य आपण पाहतोय। पायलट भगवान शेवाळे यांनी हे ड्रोन दृश्य टिपलेलं आहे।